हाय फ्रेंड्स, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे मालवणी पद्धतीमध्ये कोलंबीचं सार कसं बनवायचं ते बघणार आहोत। आणि तुम्ही जर माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा, सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे। चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी मिक्सरमध्ये ओलं खोबरं घेतलेलं आहे। एक मोठी वाटी भरून मी हे ओलं खोबरं घेतलेलं आहे। तर ओलं खोबरंच वापरायचं, सुकं खोबरं वापरायचं नाही। आणि याच्यामध्ये मी अर्धा कांदा आहे तो उभा चिरून घातलेला आहे, 2 लसणाच्या मोठ्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि थोडीशी चिंच घातलेली आहे। आपण हे वाटण तयार करून घेतोय। आता 1 चमचा याच्यामध्ये मी बेडगी मिरची पावडर कलरसाठी घातलेली आहे आणि 2 चमचे हा मालवणी फिश मसाला आहे तो वापरलेला आहे। तर याने ती एक टिपिकल टेस्ट आहे तर ती या साराला येणार आहे। तर याच्यामध्ये पाणी घालून मी याचं एक बारीक वाटण करून घेतलेलं आहे। मी इथे चिंच वापरले, चिंचेच्या ऐवजी तुम्ही कोकम पण वापरू शकता, पण कोकम वाटणामध्ये नाही घालायचं। तर ते जेव्हा आपण हे वाटण फोडणीला घालू तर त्यावेळी कोकम वापरायचे आणि चिंच वापरले असेल तर कोकम वापरायचं नाही। तर अशी बघा एकदम फाईन पेस्ट मी ह्या वाटणाची करून घेतलेली आहे। आता फोडणी करून घेऊया। हे बघा, मी मातीच्या भांड्यामध्ये हे सार करणार आहे। त्याच्यामध्ये मी तेल तापून घेतलं आणि अर्धा कांदा आहे तो बारीक चिरून घातलेला आहे। या ज्या फिशच्या रेसिपीज आहेत तर त्या मातीच्या भांड्यामध्ये खूप छान लागतात, म्हणून मी ही मातीच्या भांड्यामध्ये करते। तर कांदा आहे तो चांगला परतवून घ्यायचा, अगदी काळपट होईपर्यंत आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे। त्याने जी की आपल्या जी साराची चव आहे ना ती खूप छान येते, त्यामुळे कांदा खूप चांगला अगदी भाजून घ्यायचा। तर हे बघा, छान असा कांदा भाजून घेतलेला आहे, जवळजवळ काळपट होत आलेला आहे। आणि नंतर मग मी याच्यामध्ये हे वाटण घातलेलं आहे। तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे तेवढं त्याच्यामध्ये पाणी घालायचं। आणि या स्टेजला तुम्ही जर चिंच वापरली नसेल तर इथं तुम्ही कोकम 4-5 वापरू शकता। कोकमाचं पण हे सार खूप छान लागतं। आता याच्यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि याला एक चांगली अशी आता उकळी येऊ द्यायची आहे। गॅसची फ्लेम मोठी करायची आणि चांगलं अगदी हे वाटण जे आहे ते छान असं उकळवून घ्यायचं। चवीप्रमाणे मी इथं मीठ घातलेलं आहे। हे भातासोबत खायचं सार आहे त्याच्यामुळे थोडंसं मीठ जास्त वापरलं तर चालेल। आणि छान असं एकत्र करून याला मस्त अशी एक आता उकळी येऊ द्यायची। ही पारंपरिक पद्धतीतली कोलंबीचं सार आहे, मालवणी पद्धतीतलं। भातासोबत हे सार खूप अप्रतिम लागतं। अशा पद्धतीने नक्की एकदा ट्राय करून बघा। तर याला एक बघा चांगली उकळी आलेली आहे। आणि आता याच्यामध्ये मी ही कोलंबी आहे तर ती घातलेली आहे। तर ही 1/2 किलो कोलंबी आहे, तर ती मी स्वच्छ धुवून घेतली आणि धुतल्यानंतर मी साफ करून घेतलेली आहे। आणि जेव्हा हे वाटण व्यवस्थित उकळतं तेव्हा त्या स्टेजला ही कोलंबी याच्यामध्ये घालायची, चांगलं उकळवून घ्यायचं वाटण आणि नंतर कोलंबी घालायची। आणि कोलंबी घातल्यानंतर पुन्हा एकदा हे वाटण चांगलं उकळवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा एकदा या वाटणाला म्हणजे ह्या कढीला चांगली उकळी येऊ द्यायची। त्यामुळे कोलंबीचा जो चांगला जो अर्क आहे तर तो या सारामध्ये चांगला उतरून येईल आणि सार खूप टेस्टी लागेल। तर हे बघा, अशा प्रकारे मी हे कोलंबीचं सार बनवलेलं आहे। तर रेसिपी कशी वाटली ती तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। आणि एकदम हे पारंपरिक पद्धतीतलं कोलंबीचं सार तयार झालेलं आहे। तुम्ही भातासोबत हे सार खाऊ शकता, खूप छान लागतं, खूप अप्रतिम लागतं। तर नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा। आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक्यू।